मी अनिता चौधरी, प्रकल्प नंदुरबार, अंगणवाडी सेविका। आज आपण आळीवाची चिक्की बनवणार आहोत। कोणताही पदार्थ बनविण्याच्या अगोदर आपले हात साबण पाण्याने स्वच्छ करणे आवश्यक आहे। 1 वाटी आळी, गूळ बारीक केलेला, खोबऱ्याचे कीस, तेल किंवा तूप पण वापरू शकतो आपण, वेलदोडे। सर्वात प्रथम आपण कढई गॅसवर ठेवून गरम करून घेऊया। आपण 1 वाटी आळी गरम करून घेऊया। मग वास आल्यावर गॅस बंद करून घेऊया। आळी गार करून घेऊया। आपण तेल टाकूया, त्याच्यात 1 वाटी गूळ, गुळाचा पाक तयार झाला आहे। आता आपण त्यात आळू टाकून घेऊया। इलायचीची पूड, त्याला तेल लावून घेऊया। गार झाल्यावर त्याला आपल्या आवडीने आकार देऊया। आता माझी आळीची चिक्की तयार झाली आहे।